Tarjanam balasya. It endos the bala is there. Pitta is grahanam balasya, and Vayu is vivid prakaranam shitoshnadi gunadhinam preranam. So prerana is very important as far as various metabolic activities are concerned, and in body that function is served by vata. So when we go to the definition of dosha, the definition dushan swabhavat iti dosha, but important definition is prakruti arambhakatve sati dushti kartutvam doshatvam. That is the as far as the correct definition, because prakruti arambhakatve, that is very important. And then the particular entity should have the capacity to vitiate malas and doshas in the body. So that particular prakruti and that particular entity should be present in the formation of the prakriti. So that definition should be kept in the mind. So this particular shloka is there, the types of dosha. Vata dvida vatadaya prakruta vaikruta tatra prakruta saptavidaya prakrute hituvita. So that is the genetic aspect, that is prakruta saptavidaya prakrute hituvita. ते एक शरीर जन्मान. So that is the genetic aspect of the body. आणि वैकृत असतो गर्भाद विनिसृतस्य आहारसस्य मला संभव स्थिती. आपली जी काही ट्रीटमेंट असते ती वैकृत दोषांवर असते, विकृत दोषांवर नाही. आणि प्राकृत दोष कधीही बदलत नाहीत, त्यालाच आपण काय म्हणलेलं आहे की प्रकृती म्हटलेलं आहे. त्यामुळं जी काही ट्रीटमेंट असेल, जे काही आजार असतात ते वैकृत दोषाच्या त्या ठिकाणी कमी जास्त होण्यामुळे घडत असतात, प्राकृत दोषांच्या नाही. ते आजार जे आहेत ते न ट्रीटमेंटनी बरं होऊ न शकणारे असतात. जसे काही आपण वर्णन केलेलं की डाऊन सिंड्रोम असतात किंवा जेनेटिक डिसऑर्डर्स असतात. सो दीज आर टाइप्स ऑफ दोषास अकॉर्डिंग टू अष्टांग संग्रह. आता सुश्रुतांनी दोषांना त्रिस्थूण म्हटलेलं आहे. आणि जर ते शरीराचे 3 खांब किंवा 3 पिलर व्यवस्थित असतील तरच देहाचा संभव व्यवस्थित होऊ शकतो. आणि हे 3 दोष हे देहाच्या संभव स्थिती आणि प्रलय या गोष्टीसाठी उपयोगी असतात. तैरी व्यापन्ने ऊर्ध्व आदो ऊर्ध्व सन्निविष्ट शरीरम धारेते अगारमिव. हॅलो हॅलो हॅलो. येस सर. येस. अगारम इति गृहम. अगार म्हणजे काय? गृह. एखाद्या घराच्या जर आपल्याला ते नीट उभा करायचं असेल तर त्याला पिलर्स लागतात. तसंच शरीर रूपी ग्रहामध्ये जर व्यवस्थित आपल्याला त्रिदोषांचं कार्य जर व्हायचं असेल तर हे 3 पिलर्स, 3 खांब, 3 स्थूण हे त्या ठिकाणी आपल्याला अतिशय महत्वाचे असतात. आणि जर ते व्यापन्न झाले, ते दूषित झाले तर प्रलय हेतवा इति विनाश हेतवा, तर शरीराचा हा विनाश होऊ शकतो असं वर्णन आलेलं आहे. अशा पद्धतीने सुश्रुतांनी त्रिदोषांना त्रिस्थूण म्हटलेलं आहे. परंतु ऋग्वेदामध्ये सायन हे ऋग्वेदाचे कॉमेंटेटर आहेत, त्यांनी त्रिदोषांना त्रिधातू म्हटलेला आहे. हा एक संदर्भ अजून आपल्याला लक्षात ठेवण्यासारखा आहे, हे आपण बघितलेलं आहे. तत्र वा गती गंधनियो इति धातू. तर हे जे काही आयुर्वेदाने मॉडर्न न्यूरोलॉजी ही 2 शब्दात सांगितलेली आहे, गती आणि गंधन. गती इंडिकेट्स मोशन, चेष्टा, गोइंग, मूविंग, and गंधन is information and knowledge. तर गती can be perceived by contraction and relaxation of the muscles. जे काही मसलचे आपले कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन असतात त्यांना आपल्याला काय होत असतं की गती हे कार्य आपण करू शकतो. आणि गंधन म्हणजे काय? सेन्सरी अप्रोच. जे काही ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय आणि उभेंद्रिय मन आहे ते एकादश इंद्रियांनी जे काही आत्मा मनसा संयुज्यते मना इंद्रियण इंद्रिय अर्थ तथा ज्ञानम, हे जे काही ज्ञान आहे ते ज्ञान आपल्याला काय होत असतं की ते त्या गंधनाने आपल्याला परसेप्ट करता येत असतं. आणि त्याच्यावर जी काही ऍक्शन असते त्याला आपण मॉडर्न न्यूरोलॉजी मोटर ऍक्शन म्हणतो, मोटर इफेक्ट म्हणतो, ती गती या कर्माने होत असते. आता या ठिकाणी पक्वाश एकटी सक्ती स्त्रोत्राचे स्पर्शनेंद्रियम स्थानम वाचस्य तत्रापि पक्वाधान विशेषतः. तर पक्वाधान हे वायूचं विशेष स्थान सांगितलेलं आहे. कारण विशेष स्थान जे काही विशेष स्थान असतं त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे एखाद्या वनस्पतीची मुळं किंवा एखाद्या हाडाची मुळं जर आपण
कापली तर त्याचा परिणाम हा स्कंद, शाखा, फुलं आणि पानांवर होत असतो आणि ते नष्ट होतात. त्या पद्धतीने एखाद्या व्याधीच्या आपल्याला त्या वातव्याधी, कफव्याधी, पित्तव्याधीच्या मूलस्थानी आपण जर त्याच्या विशेष स्थानात जर चिकित्सा केली तर काय होत असतं की जे काही व्याधी आहे तो समूळ नष्ट होण्यासाठी मदत होत असते. परंतु वायूचं अथर्ववेदामध्ये एक स्थान सांगितलेलं आहे, मस्तिष्का ऊर्ध्वम प्रेररेम पवमानो अधिशीर्षितः. तर अथर्ववेदामध्ये वायूचं मस्तिष्क सांगितलेलं. हा एक जरा एक वेगळा संदर्भ आपण लक्षात ठेवायचा आहे. मी एका कॉन्फरन्सला केरळला गेल्यानंतर मी असा एक प्रश्न विचारला डॉक्टर अल नारायण नंबी म्हणून आहेत आर्यवैद्य फार्मसीचे, की सर म्हणलं वायूचे सगळे स्थान सांगितलेले आहेत, सामान्य स्थान, विशेष स्थान का सांगितलेले? त्यावेळी त्यांनी मला एक उत्तर दिलं की देव सगळीकडे असतो, देव हा सगळीकडे आहे जगामध्ये, चराचर सगळीकडे, परंतु तरी आपण मंदिरात जातो ना. कारण विशेष जे काही स्थान असतं की यत्र यस्य अधिक्येन वर्तते तत्र तस्य स्थानम, असं हेमाद्रींनी म्हटलेलं आहे की दोष सगळीकडे असतात पण जिथं त्याचं जास्त स्थान आहे तशा पद्धतीनं तो त्या ठिकाणी त्याची कार्य ही जास्त प्रमाणात व्यक्त होत असतात. वायूचे गुण जर बघितले तर या ठिकाणी सूत्रस्थान 1, सूत्रस्थान 12, विमानस्थान 8, सूत्रस्थान 20. जसं जसं पुढचा अध्याय येईल तसे तसे गुण ऍड होत गेलेले आहेत. बघा, सूत्रस्थान 1 मध्ये दारुण गुण नाहीये, इकडं विमान 8 मध्ये त्या ठिकाणी परुष गुण सांगितलेला आहे. त्यानंतर चरक सूत्रस्थानामध्ये वैशद्य गुण सांगितलेला आहे. तर दिस इज नथिंग बट द प्रोग्रेस इन कन्सेप्च्युअल रिसर्च इन आयुर्वेदा. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की तिथं तिथं त्या त्या अध्यायामध्ये ते तो विकार सांगत असताना त्या कॉन्टेक्स्ट मध्ये तो गुण सांगितलेला आहे. हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आता वायू, पित्त आणि कफ, पित्त आणि कफ मूर्त वायू ही एक प्रकारची शक्ती आहे, एनर्जी आहे. हे कशामुळे आपल्याला कळून येतं? तर जे काही अमूर्तत्व स्वयंभू जे सांगितलेलं आहे त्याच्यानंतर अव्यक्तो व्यक्त कर्माच्या वृक्षो लघु खरा. तर हा जो काही वायू जो सांगितलेला आहे तो स्वयंभू रेव भगवान वायुरित्य शब्दिता स्वातंत्र्यात नित्यगताच्या सर्वगता तथैवच सर्वेषाम सर्वात्मा सर्व लोकनमस्तु स्थिती उत्पत्ती विनाशेषु भूतानामेश कारणम. तर कुठल्याही गोष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि विनाश यासाठी जो काही अगदी गर्भाशयाच्या पण आपण बघितलंय एम्ब्रियोजेनेसिस मध्ये वायुर्विभजती हे सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर काय सांगितलेलं आहे की हे जो काही वायू आहे आपण जर बघितलं तर तो काय अव्यक्तो व्यक्त कर्म आहे, आपल्या कर्मानी त्या ठिकाणी व्यक्त होणार आहे. आपण लाईट बघितलं, लाईट आपण फॅन चालू आहे का, त्यानंतर लाईट आपल्याला प्रकाश येतोय का, तर यावरून आपण काय करत असतो की ते अनुमान करत असतो की लाईट आहे का नाही. तशाच पद्धतीनं वायूची जी कर्म जी आहेत ती अव्यक्त असून व्यक्त होणारी आहेत आणि त्यामुळे ते अमूर्तत्व, अनवस्थितत्व आणि स्वयंभूत्व हे जे काही 3 गुण आहेत ते गुण वायूला, वायू ही एक एनर्जी आहे, इट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी, हे त्या ठिकाणी आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट की वायूचं प्रमाण कुठं सांगितलेलं नाहीये. कारण तुम्ही जर आईन्स्टाईनचा फॉर्म्युला बघितला तर मॅटर अँड एनर्जी आर इक्विव्हॅलंट अँड दे आर इंटर कन्व्हर्टिबल. त्यामुळं जी एनर्जी आहे ती कार्यस्वरूपात मॅटर मध्ये कन्व्हर्ट होत असल्यामुळं त्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की वायूचं त्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, प्रमाण सांगितलेलं नाही. इतर भाव पदार्थांचं त्या ठिकाणी प्रमाण सांगितलेलं आहे. त्यामुळं मॉडर्न सायन्स जर आईन्स्टाईनचा फॉर्म्युला मानत असेल तर आपल्याला ही गोष्ट वायू ही शक्ती आहे हे मानणं आपल्याला भाग आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला चिकित्सा केल्यानंतर त्याचे आपल्याला परिणाम दिसून येत असतात. आता इथं योग वायूचं जे काही कॅटॅलिक फॉर्म आपण ज्याला म्हणतो, योग व हा परम वायू संयोगात उभयार्थकृत दाहकृत तेजसा युक्ता शीतस्क्रोम संश्रयात. वायू पित्त कफामध्ये काय गोष्टी कॉमन आहेत हे लक्षात घ्या. वात आणि पित्त जे आहे ते लघु आहे, पित्त आणि कफ आहे ते स्निग्ध आहे आणि वात कफ आहे ते शीत आहे. त्यामुळे प्रत्येक 2 दोषांमध्ये एक कॉमन गुण असल्यामुळं ते कार्य घडून येण्यासाठी आता लघु गुण लंघने लघु ते कार्य गुण येण्यासाठी वायूची गरज आहे, पित्ताची गरज आहे. पित्त आणि कफामध्ये तसं ईश स्निग्ध आहे, पित्त कफ स्निग्ध आहे. वायू आणि कफाचे कार्य घडायचे शीत आहे, परंतु वात आणि कफाच्या शीतामध्ये एक फरक आहे. वात दोष हा अपतर्पणजन्य शीत आहे वृक्षामुळं. कारण शीत
हा वायूच्या जोडीला शीताबरोबर वृक्ष आहे आणि कफामध्ये शीताच्या जोडीला स्निग्ध आहे. त्यामुळे वाताची कर्म जी आहेत ती नेहमी अपतर्पणाने व्यक्त होणारी आहेत. कफाची कर्म आहेत ती बहुधा संतर्पणाने व्यक्त होत असतात. म्हणून वात प्रकृती आपण काय म्हणतो की याचं वजन वाढत नाही, ती किडकिडीत असते, कारण ते अपतर्पणजन्य शीत गुण आहे. कफाचा गुण आहे तो इट टेन टू गेन द वेट. अशा पद्धतीनं ते गुण आहेत. त्यामुळं ही गोष्ट आपण दोन वेगळ्या वाटा आहेत, मात्र काही गोष्टी कॉमन आहेत आणि ते काही गोष्टी कॉमन असल्यामुळे चिकित्सामध्ये तरतमभाव आहे हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. सो वायू कॅन बी कन्सिडर्ड ॲज अ कॅटॅलिस्ट. कॅटॅलिस्ट म्हणजे काय असतं, तर दीज आर द सबस्टन्स दॅट चेंज द रेट ऑफ रिएक्शन विदाउट बिंग यूज इन द रिएक्शन. आपले गुण न सोडता त्या टेम्पररी प्रमाणात काही प्रमाणात त्या पुढच्या भावपदार्थाचे गुण घेऊन कार्यसमाप्तीपर्यंत जे जी क्रिया घडत असते, जे भावपदार्थ असतात त्याला आपण काय म्हणतो, कॅटॅलिस्ट म्हणतो. आता डज डोपामिन एक्झिबिट योगवाही गुण? बिकॉज इन लो डोस dopamine act as a vasodilator and it reduces the systemic blood pressure, and in heavy dose or in more dose dopamine act as a vasoconstriction and it increases systemic blood pressure. एकच भावपदार्थ आहे, आयुर्वेदानुसार आपण त्याला डोपामिन जो भावपदार्थ आहे तो एकाच वेळी वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटी डोस नुसार करतो. याचा अर्थ तो योगवाही आहे का, आपण मानायचं का, हा आपल्या समोरचा आजचा प्रश्न आहे. वायूचं कार्य जे आहे तर यावत तिष्ठती वातो ही देही तावत जीविता. भेलसंहितेने सांगितलं की जोपर्यंत वायू आहे तोपर्यंत जीवन आहे आणि सगळ्या जे काही क्रिया आहेत सर्वाही चेष्टा वातेन स प्राणा प्राणनाम सुता आणि तेनैव रोगा जायते तेन चैव उपरुद्यते. जर त्याला आपण वायूच्या प्राकृत गतीला जर अडथळा आणला, तो अडथळा कशामुळे येत असतो, तो अडथळा ग्रॉस लेवलला सांगतो आणि मायक्रो लेवलला सांगतो. ग्रॉस लेवलला आयुर्वेदानुसार दिनचर्या, ऋतुचर्या, आहार विधिविधान, आहार परिणाम प्रभाव याचं जे काही पालन करायला सांगितलेलं आहे ते पालन नाही केलं तर वायूच्या प्राकृत गतीला दूषित कफाबरोबर जे काही त्याचे आश्रयी धातू आहेत त्याची दूषित होऊन म्हणजे दूषित मेद, दूषित मांस अशा पद्धतीनं जे काही वायूच्या प्राकृत गतीला बाधा येऊन त्या ठिकाणी विविध व्याधी निर्माण होत असतात अवरोधजन्य संप्राप्तीने. आणि दुसरं आहे ते धातुक्षयजन्य संप्राप्तीने. स्वतःचेच गुणाचा व्यक्तता कमी झाल्यामुळे ती धातुक्षय संपत्ती म्हणजे याच्यामध्ये कफवात प्रधान आणि वात केवल वात अशा पद्धतीनं का होतात, तर ते न चैव उपरुद्यते, त्याला बाधा येते आणि म्हणून व्याधी होत असतात. आता हे जे काही विविध व्याधी असतात तर वायूचं जे वातकलाकली अध्यायामध्ये निरूपण आलेलं आहे की वायुष यंत्रतंत्रधरा या कॉन्टेक्स्टने जेवढं आहे तेवढंच मी आज सांगणार आहे. वायुष यंत्रतंत्रधरा प्राणोदान समान व्यान अपान आत्मा प्रवर्तक चेष्टाना नियंता प्रणिताच्या मनसा सर्वेंद्रियाणाम उद्योजका सर्वेंद्रियार्थ अभिओढा सर्व शरीर धातू करा संधान करा शरीरस्य. तर वातकलाकली अध्यायामध्ये वायू तंत्र यंत्रधरा जेव्हा सांगितलेलं आहे आणि हे 5 प्रकार सांगितलेले आहेत. जाता जाता सांगतो की आपण आता या 21st सेंचुरीमध्ये 20th सेंचुरीमध्ये त्यामध्ये बँकेमध्ये गेलं की आपण एकाच बँकेमध्ये पैसे काढू शकत होतो आणि डिपॉझिट करू शकत होतो. सध्या कोर बँकिंग आलेलं आहे. कोर बँकिंग मध्ये काय की मी इथं बसून नाशिकमध्ये पैसे ट्रान्सफर करू शकतो, नाशिक मधला माणूस इकडे करू शकतो. काय तर प्राणोदान समान व्यानापान आत्मा, आत्मा शब्दाचा अर्थ ज्ञान प्रतिसंधाता, जोडणारा. म्हणजे काय होत असतं की पुण्यामध्ये जर 5 एसबीआयच्या बँका असतील, 5 दोषांच्या 5 एसबीआयच्या बँका, तर त्या एक बँक दुसऱ्या बँकमध्ये पैसे डिपॉझिट करू शकते, दुसरी बँक ती पैसे विड्रॉ करू शकते, दुसऱ्याला पाठवू शकते. तशाच पद्धतीने आपण शारीरिक क्रियेच्या दृष्टीने बघितलं तर प्राण, उदान, समान, व्यान, अपान, आत्मा हे एकमेकाला जोडले गेलेले आहेत आणि हे जे काही कार्य करत असताना समयोग वाहित्व मेंटेन करायचा प्रयत्न करत असतात. उदाहरणार्थ मी पुढे सांगणारच आहे. प्राण आणि उदान, प्राणाचं स्थान मूर्धा आहे, संचार स्थान ऊर आहे आणि ऊरस्थान उदान असते. म्हणून ऊरस्थान संचार स्थान असताना उदानातल्या कार्याला सहकार्य करणं हे प्राणाचं कर्तव्य आहे. म्हणून त्या ठिकाणी एक मला वाटतं चरक चिकित्सा स्थान 28 मध्ये आलेलं आहे की प्राण आणि उदान याचं समान स्थान आहे, परंतु ते एकाच खोलीत राहून ज्याप्रमाणे कुंभकार आणि मालाकार, कुंभार आणि माळी ज्यांचं
प्रोफेशन वेगळं आहे, त्या पद्धतीनं प्राण आणि उदान इन स्पाइट ऑफ डिफरंट फंक्शन दे लिव्ह इन द सेम लोकेशन. अशा पद्धतीचं चरक चिकित्सा चक्रपाणीमध्ये टीका आहे. तरी प्रवर्तक चेष्टाना उच्च वचाना, उच्च अवच्य, मोठ्या हालचाली, महत्वाच्या हालचाली आणि दुय्यम हालचाली, श्वसन गती, प्राणगती, संधींच्या गती, ह्या जे काही मोठ्या हालचाली आहेत आणि सेकंडरी ज्या हालचाली आहेत, उन्मेष निमेषण आदी क्रिया, या सगळ्या प्रवर्तन करण्याचे त्याचा प्रवर्तक जो आहे तो वायू आहे. नियंता प्रणेताचे मनसा, नियंता प्रणेताचे मनसा, मनाची जी कार्य आहेत उच्च, इंद्रिय अभिग्रह कर्म मनसा, तरी इंद्रियांचा अभिग्रह करणे, त्या त्या तो इंद्रियाचा अर्थ त्या त्या इंद्रिया बरोबर त्या ठिकाणी जोडण्याचं काम, त्याला प्रेरणा देण्याचं काम हा वायू करत असतो. इंद्रियांना उद्युक्त करणं, इंद्रियाचं त्या विषयाची आकर्षित करणं, हे त्या ठिकाणी वायूचं काम त्या ठिकाणी करत असतो. सर्व शरीर धातू विऊ करा, हा शरीरातले सर्व जन्माच्या वेळी सर्व जे काही धातू आहेत त्याचं विवहन करणं आणि त्याचं फॉर्मेशन व्यवस्थित करणं, हे त्या ठिकाणी वायूचं काम आहे. संधान करा आहे. आताच्या कॉन्टेक्स्ट मध्ये सर्व शरीर धातू व्यू करा, संधान करा कॅन बी सीन इन द हिस्टोपॅथॉलॉजी रिपोर्ट्स ऑफ द कॅन्सर पेशंट्स. कॅन्सरचा एखादा रुग्ण असेल तर आपण काय करत असतो, त्याचा हिस्टोपॅथ रिपोर्ट पाठवतो आणि त्या ठिकाणी काय सांगितलं जातं, जे काही आवरण आहे, जे काही शरीरातला भाग आहे हिस्टॉलॉजी बघितलेला आहे तर त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, त्या ठिकाणी ग्रोथ आढळते. का तर त्याचं जे काही सगळ्या शरीराचं धातूचं विवहन आहे, संधान कर्म आहे, ते त्या ठिकाणी बिघडलेलं असतं. आणि हे काम कुणाचं, हे वायूचं आहे. का वायूर विभजती, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता पार्किन्सनच्या अनुषंगानं वायू तंत्र यंत्रधारा जर बघितलं तर तंत्रम शरीरम, तंत्र म्हणजे काय, शरीर आहे, आणि यंत्रम शिरा स्नायुवादी रूपम, तर हे जे काही शरीर आणि शरीराचे वेगवेगळे भाग आहेत, स्थिरा स्नायू, या अनुषंगानं ते काम चालू असतं. आणि पार्किन्सन सारख्या आजारामध्ये काय असतं, देर इज अ पोस्च्युरल इन्स्टेबिलिटी इज देअर. आपल्या शरीराची जी सार स्थिर गती सांगितलेली आहे कप प्रकृतीमध्ये, हत्तीसारखी गती आहे, तर ते हत्ती हे अनुकत्व आहे कप प्रकृती, सार स्थिर गती सांगितलेली आहे. ती जी गती आहे त्या गतीला कुठंतरी बाधा येत असते आणि म्हणून पोस्च्युरल इन्स्टेबिलिटी आपण निर्माण होत असते. मग या ठिकाणी जर आपण वायुतंत्र यंत्रधारा जर बघितलं तर ते वायू काय करत असतो, इट इज अपहोल्डर ऑफ द व्हेरियस मुवमेंट्स इन द बॉडी अँड व्हेरियस स्ट्रक्चर्स इन द बॉडी. आणि त्यामुळे काय करत असतो, तर तो त्याचं तंत्र आहे, तर ते तंत्र आणि यंत्र, तंत्र आणि यंत्राबरोबर काय करत असतो की त्या ठिकाणी गव्हर्न करत असतो. हे जर आपण मॉडर्न फिजिओलॉजी बघितलं तर देर आर टू टाइप ऑफ पोझिशन्स आर देअर, स्टॅटिक पोझिशन आणि कायनेस्थेशिया. कॉन्शियस रिकग्निशन ऑफ ओरिएंटेशन ऑफ डिफरंट पार्ट ऑफ द बॉडी विथ रिस्पेक्ट टू इच अदर. ओरिएंटेशन ऑफ डिफरंट पार्ट, आपण कुठं उभा आहे, आपण काय करतो, त्याला मॉडर्न न्यूरोलॉजीमध्ये प्रोपिओसेशन म्हणतात. प्रोपिओ रिसेप्टर, इट गिव्स मेसेज टू द ब्रेन द पोझिशन ऑफ जॉइंट, पोझिशन ऑफ द एक्स्ट्रीमिटी. समजा मी एक हात वर केलेला आहे, दोन हात वर केलेले आहेत, ह्याचे लगेच मेसेज काय करत असतो, तो ब्रेनला पोहोचत असतो. दॅट इज कॉल्ड प्रोपिओसेशन. सो tantra is the pronunciation and kinesthesia is nothing but the effect of that particular motor effect of that vayu that can be called as conscious recognition of the rate of the movement of different part of the body. म्हणजे जो काही मुवमेंट आहे ती मुवमेंट ही त्या वायूनं कॅरी केली जाते. म्हणून वायुतंत्र यंत्रधारा, दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट आस्पेक्ट फॉर द अंडरस्टँडिंग ऑफ पार्किन्सन डिसीज. आता आपण जर हा श्लोक बघितला, हा सगळ्यांना माहिती, विशेषात जीविता प्राणा उदानो बलम उच्चते. प्राणाचं काय, प्र प्लस अण, जिवंत राहणे, जिवंत ठेवणे हे प्राणवायूचं कार्य आहे. आणि उदान काय आहे, वाक प्रवृत्ती, प्रयत्न, ऊर्जा, बलवर्ण, स्मृती, क्रिया, ह्या ज्या क्रिया आहेत त्या उदान वायूनं त्या ठिकाणी कॅरी आउट केले जातात. त्यामुळे काय होतं की प्राण जिवंत ठेवणे आणि त्याचं स्थान काय, मूर्धा, आणि उदान, वाक प्रवृत्ती, प्रयत्न, ऊर्जा, बलवर्ण, क्रिया. त्यामुळं बल त्या ठिकाणी आपल्याला का गरजेचं आहे, तर हे जे काही बल आहे ते बलच आपल्याला विविध कार्य करण्यासाठी मदत करत असतं. त्यामुळं हा जो वायूचे दोन प्रकार आहेत, प्राण आणि उदान, हेच त्या ठिकाणी पार्किन्सन सारख्या विकारामध्ये बिघडलेले असतात. वायुर आयु बलम, वायू धाता शरीरणा, वायू विश्वमिती, सर्व वायू प्रभू वायू कीर्तिता. तर ही जी काही वायूची महती कशामुळे आहे,
तर हे जे अपहोल्डिंग जे असतं आणि शेवटपर्यंत जे काही जर्नी ऑफ लाईफ पर्यंत जे काही वायूचं कार्य चाललेलं असतं ते त्यातलं महत्वाचं जे कार्य आहे ते प्राण आणि उदानामुळे असतं विथ कॉन्टेक्स्ट टू दिस डिसीज. आता चरक सूत्रस्थान 12:8 मधला जो श्लोक आहे वात कलाकली आहे, परंतु पुढचा श्लोक फार महत्वाचा आहे की कुपितस्तु तू, हे सगळे जे काही आपल्याला गुण सांगितलेले आहेत ते कशामुळे आहेत, कशाचे ते आयुष्यो अनुवृत्ती प्रत्यय भूतो भवती अकुपित, अकुपित वायूचे सगळे आपल्याला कार्य सांगितलेले आहेत त्या ठिकाणी काय काय करतात. परंतु जर कुपितस्तु खलु शरीरे नाना विधा विकार उपैती, जर आपण वायू कुपित झाला तर काय होतं, बल वर्ण सुख आयुष्य उपघाताय, बल जे काही बलाचे प्रकार आपल्याला सांगितलेले आहेत ते सगळे जे काही बल आहेत त्याच्यामध्ये युक्तिकृत बल आहे महत्वाचं, किंवा सहज बल आहे. ह्या जे काही बलाचे वेगवेगळे प्रकार जे सांगितलेले आहेत तर ते बलाचा उपयोग काय असतो की एखादी क्रिया आपल्याला करायची आहे तर त्या क्रियेसाठी इनिशिएशन देण्यासाठी ते बल घडवून आणण्यासाठी या वायूचा उपयोग असतो. वर्ण सुख अनुकूल वेदनीयम सुखम आयुष्य उपघात आहे, ह्या बल वर्ण सुख आयुष्य. आता तुम्ही जर लक्षात घेतलं मॉडर्न फिजिओलॉजीनुसार तर बल वर्ण सुख आयुष्य दीज आर द फंक्शन्स कॅरीड आउट बाय हायर सेंटर्स ऑफ द ब्रेन. तर याचाच उपघात त्या ठिकाणी पार्किन्सन सारख्या आजारामध्ये होतो. मनोव्यवहार शेती मनाचं त्या ठिकाणी न्यूरोसायकॅट्रिक त्या ठिकाणी आपल्याला लक्षणं दिसतात, ते पुढे बघणार आहे आपण. सर्वेंद्रियांना उपहती, ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय उभेंद्रिय हे उपहनन त्या ठिकाणी होत असतं. त्यानंतर विनयती गर्भान विकृती मापादयती अतिकालम वा धारयती, अशा प्रकारे जी लक्षणं त्या ठिकाणी दिसत असतात. पण यातलं महत्वाचं जे आहे की भय शोक मोह दैन्य अतिप्रलाप, हे जे काही न्यूरोसायकॅट्रिक आपल्याला लक्षणं जे वर्णन केलेले आहेत आयुर्वेदामध्ये तेच त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये वयाच्या शेवटच्या वेळेस, कारण काय होतं की त्या ठिकाणी वृद्धावस्थेमध्ये वायूचं जे काही सहचर्य आहे ते सहचर्य हे उपहन किंवा उपघाता स्वरूपच जास्त असतं आणि सुरुवातीला जो असतं ते बिल्डिंग सेल्स करण्यासाठी असतं. त्याच्यामुळं जे काही वायूचं नियंत्रण प्रणेताचे मनसा हे कार्य ते नक्कीच त्या ठिकाणी हानपर होतो आणि त्याच्यामुळं भय शोक मोह दैन्य ही जी काही आहेत त्या ठिकाणी ही लक्षणं निर्माण होत असतात. आता आपल्याला त्रिदोष जर आपल्याला लक्षात घ्यायचे असतील तर आपल्याला काय करायला लागेल, तर वात पित्त कफ, दिस इज द बियॉन्ड द रीच ऑफ द वर्ड्स, हे शब्दाच्या पलीकडचं जग आहे. कारण आपण शब्दात जेवढं बांधू शकतो त्याच्या पलीकडे भरपूर गोष्टी आहेत की ज्या आपल्याला आपण समजून घेतल्या पाहिजे. एखादा जर धरण आहे आणि त्या धरणाच्या ठिकाणी जर पाणी आहे आणि त्या धरणावर जर टर्बाईन आपण लावलेले आहेत आणि ते पाणी इकडं पडतं, तर त्या धरणामध्ये जो काही पाण्याचा साठा असतो आणि तो पाण्याचा साठा म्हणजे कफ आहे त्या ठिकाणी, हे लक्षात घ्या. पोटेन्शियल, इट इज अ फॉर्म ऑफ पोटेन्शियल एनर्जी. आणि ते पाणी, त्या पाण्यातून इलेक्ट्रिसिटी काढल्यानंतर जे काही अव्यक्त व्यक्त कर्माचे जे काही आपली वेगवेगळी कार्य होत असतात ती वायू आहे. आणि त्याचं जे कन्व्हर्जन करण्यासाठी टर्बाईन लावलेले आहे ते पित्ताचं काम आहे, ज्याला आपण आपल्या फिजिओलॉजी बायो ट्रान्सफॉर्मेशन म्हणतो. त्यामुळं एखादं धरण जर लक्षात घेतलं तर धरणाचा साठा पाण्याचा इट इज नथिंग बट द पोटेन्शियल एनर्जी, कफाचं स्वरूप आहे. त्याच्यापासून निर्माण होणारी वीज हे वायूचं स्वरूप आहे. आणि जो काही साठा आपल्याला कन्व्हर्जनसाठी असतो, बरोबर आहे, तो जो आहे तो आपण पित्ताचा त्या ठिकाणी करू शकतो विद्यार्थ्यांना समजून सांगण्यासाठी. तुम्ही जर गाडी फोर व्हीलरचं बघितलं तर ABC ऍक्सलरेटर ब्रेक आणि क्रेच, आपल्याला स्पीड वाढवायचा आहे, गती वाढवायची आहे, तर नक्कीच काय होतं वायूचं त्या ठिकाणी आपल्याला ऍक्सलरेशन करायला लागतं. त्यानंतर ब्रेक दाबायचा. एखाद्या गोष्टीला भरपूर त्या ठिकाणी स्पीडअप झालं तरी कुठं तरी त्या ठिकाणी देअर शुड बी कोऑर्डिनेशन शुड बी देअर शुड बी वी शुड मॉडिफाय दॅट पर्टिक्युलर प्रोसेस. आणि त्यासाठी आपल्याला कफ त्या ठिकाणी लागतो, कारण कफाचं त्या जे गोष्टी आहेत, वायूचा शीत गुण केवळ त्या ठिकाणी प्रकुपित अवस्थेत उपयोगी पडतो असं नाही, तर शीत गुणामुळे बऱ्याच अवस्थेमध्ये वेगवेगळ्या जे काही प्रोसेस आहेत त्या कंट्रोल केल्या जातात, मॉडिफाय केल्या जातात. त्याच्यामुळे तुम्ही जर बघितलं स्वेद प्रवृत्ती आहे, व्हॅझो कॉन्स्ट्रिक्शन झालं तर स्वेद प्रवृत्ती होत नाहीये, बरोबर. तर व्हॅझोडायलेटेशन झालं तर देअर विल मोर स्वेटिंग इज देअर. आता ब्रेक म्हणजे काय, तर त्या ठिकाणी अप्रतिघात आणि प्रतिघात.
प्रतिघात होणं गरजेचं असतं कधी कधी नॉर्मल गेला. आणि क्लच जे आहे तर इट इज नथिंग बट द गिअरिंग अप. एका गिअर मधून दुसऱ्या गिअर मध्ये त्या ठिकाणी भावपदार्थाचं विजातीय भावपदार्थांचं सजातीय भावपदार्थात रूपांतर होणं, हे त्या ठिकाणी त्यासाठी एक अचिंत्य शक्ती असते आग्नी, आणि ती पित्तांतर्गत असते. त्यामुळे क्लच सुद्धा त्या ठिकाणी महत्वाचा आहे. त्यामुळे जसं बघा सगळीकडे तीन तीन आहे, ऍक्सलेटर, ब्रेक, क्लच. तुम्ही जर कुठे घेतलं अल्फा वेव, बीटा वेव, गॅमा वेव किंवा डेल्टा वेव, ह्या तिन्हीचे कार्य असतात प्रत्येक गोष्टीमध्ये. जर तुम्ही बघितलं तर इथं सुद्धा आपल्याला विसर्ग, आदान आणि विक्षेप हीच कार्य त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत असतात. आता ही दोन उदाहरणं झाल्यानंतर अजून एक आपण बासरीचं उदाहरण घेऊ शकतो, की जी काही बासरी जी आहे ती बासरी आपल्याला त्यातून जर सुमधुर आवाज पाहिजे असेल तर त्या बासरीचे जे काही होल्स आहेत ती होल्स काय झाली पाहिजेत, ती मोकळी राहिली पाहिजे. तिथं जर चिखल किंवा माती आढळली तर आपल्याला आवाज ऐकू येणार नाही. आवाज का गरजेचा आहे? प्रकृती शब्द स्पर्श यो हो, शब्द आणि स्पर्श, शब्द निघाला पाहिजे. जर तो शब्द निघायचा असेल तर ते बासरीमध्ये जाण्यासाठी मोकळी हवा पाहिजे. मग म्हणून त्या ठिकाणी ग्रंथकारांनी सांगितलेलं चरकाचार्यांनी की सर्वाही चेष्टा वातेन स प्राणिनामतः तेनैव रोगा जायन्ते तेन चैव उपरुद्यते. जर तो तिथं वायू अडकला किंवा त्याला अवरोध झाला तर त्या ठिकाणी काय होणार आहे, त्या वायूच्या गतीमुळं होणारी शरीराला चांगली बलवर्ण आयुष्य ही कार्य होणार नाहीत. आणि ती गती कशी राहिली पाहिजे? अव्याहत गती, तसे स्थानस्य प्रकृतोसिता. जर आपल्याला फिजिओलॉजिकल नॉर्मल्सी मध्ये आपल्याला लिमिट मध्ये राहायचं असेल तर गती अव्याहत राहिली पाहिजे. नाही तर काय होतं की जीवित अहित रोग हा समाशतम. आपण कोणताही विकार न होता 100 वर्ष जर जगायचं असेल तर वायूच्या अव्याहत गतीला अडथळा येऊ द्यायचा नाही. इतकं वायूचं महत्व हे चरकाचार्यांनी सांगितलेलं आहे. आता प्रकृतीनुसार जर वर्णन केलं तर आपल्याला खरोखर सांगतो, प्रकृती जर आपल्याला शिकवायची आहे ना तर बिंदास्त मिस्टर बीनचे व्हिडिओ वर्गात दाखवायचे. बिकॉज मिस्टर बीन इज द परफेक्ट पर्सन टू अंडरस्टँड व्हॉट प्रकृती. त्यामुळं इथं गतीच्या संदर्भात आहे म्हणून मी रेफरन्स घेतलेले आहेत. अनवस्थित अक्षी, अनवस्थित ओष्ठा, याचा अर्थ ते अनाटॉमिकल पोझिशन पासून ढळलेले नाहीत, परंतु ते जे काही आता पद्धतीनं चेहऱ्याचे हावभाव असतात त्यामुळे ते अनवस्थित अक्षी आणि अनवस्थित ओष्ठ आलेला आहे. नेक्स्ट, जर आपण सुश्रुताप्रमाणे बघलं, द्रुतगती अटनो, अनवस्थित आत्मा, वियदपि गच्छती संभ्रमेण सुप्तः, अनवस्थित मती चल दृष्टी. आता इथं आयुर्वेदाचं किती एक पिक्युलॅरिटी आहे, वैशिष्ट्य आहे बघा. वियदपि गच्छती संभ्रमेण सुप्ता म्हणजे काय की जी हे स्वप्न सांगितलेलं आहे की आकाशात भ्रमण करत आहे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आपल्याला स्वप्न पडतं. कधी? सुप्ता, हा झोपेमध्ये. आणि वियद म्हणजे काय तर आकाश, आणि आकाश प्लस वायू इज इक्वल टू वायू. आकाश हे वियद हे अभ्रभस्माला पर्याय नाव आहे, म्हणून वातव्याधीमध्ये अभ्रभस्माचा उपयोग होतो. सो इन द सेरेब्रल atrophy, in demyelination condition, अभ्रभस्म इज अ व्हेरी गुड मेडिसिन. हे त्या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण आयुर्वेदाचं वैशिष्ट्य असं आहे, जी उपमा ते औषध. तुम्ही जर बघितलं तर आरशामध्ये पण तशीच उदाहरणं आहेत. वटा जटादी तेल जर तुम्ही बघितलं तर ते तशा पद्धतीच त्या ठिकाणी उदाहरण आहे. अनवस्थित मती चल दृष्टी, अनवस्थित मती आहे, अनवस्थित आणि दृष्टी चल आहे. सॅकॅडिक मुवमेंट ज्याला आपण पार्किन्सन मध्ये म्हणतो, अशा पद्धतीचं जर अति प्रमाणात झालं तर ही लक्षणं निर्माण होतात. चलत्वात, आता चलगुण जर पाहिजे असेल तर त्या ठिकाणी लघुगुण पाहिजे. जर आपल्या शरीरावर ओझ असेल तर आपण कुठल्याही पद्धतीचं काय करत नाही, ओझ आपली मुवमेंट जास्त होऊ शकत, लघुगुण सुद्धा पाहिजे. पण ते चलत्वात, चलधृती, चलस्मृती, चलबुद्धी, चलचेष्टा, चलसौराद्र, चलदृष्टी, चलगतयो, अतिबहुप्रलाप, शैलद्रुमास्ते गगनमची यांती. तर अशा पद्धतीनं हे चलगुणाचं महत्व आहे. जर आपण व्यवहारात बघितलं तर वी कॉल इट एज इंडियन मायकल जॅक्सन, आपला प्रभुदेवा हा चलगुणाच्या त्या ठिकाणी कृपेमुळं इतका सुंदर डान्स करू शकतो. किंवा ज्याला लाइटनिंग बोल्ट म्हणतात, उसेन बोल्ट, हा चलगुणामुळं, लघुगुणामुळं शरीरावरचा त्या ठिकाणी वजन कमी, आणि तो चलगुणामुळंच काय करू शकतो, आणि युक्तिकृत बल त्याने अचीव केलं, त्याच्यामुळे काय करू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये मॅरेथॉन किंवा याच्यामध्ये यश संपादित करू शकतो. दिस इज द बेनिफिट ऑफ मॅनिफेस्टेशन ऑफ चलगुणा इन प्रकृती. लेपर्ड तुम्ही बघितलं तर ह्याच्या अंगावर कुठेही त्या ठिकाणी तुम्हाला
अपाचित मेद दिसणार नाही. वाय? त्यामुळे लेपर्ड कॅन रन विथ 45 to 50 km/h. सो पण हीच जर गती आपण पार्किन्सोनिझम मध्ये घेतली तर देर इज अ शफलिंग गेट इज देअर. स्वभाव त्या ठिकाणी आपल्याला जे बघितलेलं आहे की नॅचरल डिस्ट्रक्शन अँड डीके इज अ नॅचरल फिनोमिना इन द बॉडी, स्वभाव परमम. तर अशा पद्धतीनं ते आपल्याला दिसून येतं. तर पार्किन्सोनिझम आपण वायूचं त्या ठिकाणी आपण या ठिकाणी विवरण बघितलं. पण पार्किन्सन डिसीज बघत असताना वेन ब्रिटिश apothecary James Parkinson published an essay on shaking palsy to the modern times. पहिल्यांदा त्याला शेकिंग पाल्सी म्हणायचं 1817 मध्ये. 20th century Parkinson disease was known as paralysis agitans, shaking palsy in English, and the term Parkinsonism was coined in 1865 by William Sanders and later popularized by French neurologist Jean Martin Charcot. A public awareness campaign include Parkinson Days on 11th April on the birthday of James Parkinson and use as a red tulip as a symbol of the disease. हे रेड ट्युलिप हे त्या डिसीजचा सिम्बॉल आहे आणि हा पार्किन्सन डिसीज हा 11 एप्रिलला साजरा केला जातो. परंतु हा कशी डिसऑर्डर आहे? इट इज अ डिजेनरेटिव्ह डिसऑर्डर ऑफ सेंट्रल नर्वस सिस्टीम मेनली अफेक्टिंग द मोटर सिस्टीम. अर्ली इन द कोर्स ऑफ द डिसीज द मोस्ट ऑब्वियस सिम्पटम्स अँड आर मुवमेंट रिलेटेड. त्यामुळे गतीच्या संदर्भातली सगळी जी काही आहेत ही लक्षणं आहेत त्याला ट्रॅप म्हणतात, TRAP. ट्रिमर, रिजिडिटी, अकायनेसिया और ब्रॅडिकायनेसिया अँड पोस्चरल इन्स्टॅबिलिटी इज देअर. तर फिजिकल ॲबनॉर्मलिटीज कुठल्या कुठल्या दिसतात तर हे पुढे आपण प्रत्येक लक्षण हे डिटेलमध्ये बघणार आहोत. एक्सप्रेशनलेस फेस, ग्रीझी स्किन, सॉफ्ट रॅपिड इनडिस्टिंक्ट स्पीच, फ्लेक्स्ड पोस्चर, इम्पेअर्ड पोस्चरल रिफ्लेक्सेस. आता आपण जर गेट बघितलं तर स्लो टू स्टार्ट वर्किंग, शॉर्टन स्ट्राइड. इनिशिएशनच अतिशय स्लो होतं आणि एकदा ती शफलिंग गेट घेतल्यानंतर परत थांबणं हे मुश्किल होऊन जातं. अशा पद्धतीची ती गेट असते. हाऊ इट इज अ रॅपिड स्मॉल स्ट्राइड स्ट्रेंथ, टेंडन्सी टू शॉर्टन, दॅट इज कॉल्ड फॅस्टिनेटेड गेट, रिड्युस्ड आर्म स्विंग इज देअर, इम्पेअर्ड बॅलन्स ऑन टर्निंग इज देअर. सो जर आपण व्यानवायूचं त्या ठिकाणी कार्य जर बघितलं तर व्यानो हृदयवस्थिता, कृष्ण देहचारी, शीघ्र गती, प्रसारण, अकुंचन, उत्क्षेप, अवक्षेप, निमेश उन्मेषण, जुमरा आदी क्रिया, ह्या ज्या काही क्रिया आहेत तर ह्या ज्या काही सर्व क्रिया ज्या आहेत त्या क्रियामध्ये उत्क्षेपण, अपक्षेपण या क्रियाला कुठंतरी बाधा होते. ती बाधा कशी होते? लेट और स्लो इनिशिएशन ऑफ ऍक्शन इज देअर. आणि त्यामुळे काय होतं की इथं स्त्रोतोविशोधन कार्य सांगितलेलं आहे की स्त्रोतोविशोधन जे कार्य आहे त्यामुळे काय होत असतं की नंतर लेटरचे जे लक्षण आहेत, युरिनरी इनकॉन्टिन्युअन्स, कॉन्स्टिपेशन, ही स्त्रोतसांचं विशोधन व्यवस्थित होत नाही. कारण परत संग्रहकार आणि स्त्रोतोविशोधन कार्य सांगितलेलं आहे. परंतु दुसरं उदनवायूच्या संदर्भात स्त्रोतोप्रीणन हे उदनवायूचं कार्य केलंय. स्त्रोतसांचं प्रीणन करणं उदनवायू कार्य, स्त्रोतसांचं विशोधन करणं हे व्यानवायूचं कार्य. प्रीणन नीट नाही झालं तर विशोधन नीट नाही होणार. सो व्यान अँड उदान आवरण इज हिअर इन पार्किन्सन डिसीज. ट्रिमर्स असतात. ते ट्रिमर कसे असतात? रेस्टिंग ट्रिमर्स 4 to 6 हर्ट्ज, कोर्स, कॉम्प्लेक्स, युजली फर्स्ट इन फिंगर्स मध्ये पहिल्यांदा असतात. थंब फ्लेक्शन, एक्सटेन्शन ऑफ द फिंगर्स, ऍबडक्शन, ऍडक्शन ऑफ द थंब इज देअर. मे अफेक्ट आर्म, लेग, फीट, जॉ अँड टंग. प्रोग्रेसिव्हली पुढे त्या ठिकाणी जर ट्रीटमेंट नाही मिळाली किंवा आजार बळावत गेला तर ते पुढे लक्षणं निर्माण होतात. इंटरमिटंट इज देअर, प्रेझेंट ऍट रेस्ट अँड वेन डिस्ट्रॅक्टेड. These are called resting tumors because it presents at the rest, and when you initiate the movement, it will gradually vanish. So that is the resting tremor is there. Then bradykinesia is there. Slowness in initiating or repeating movement is there. Impaired fine movements, especially of fingers. जे काही फाईन मुवमेंट्स असतात त्या गिटार वाजवणं वगैरे ह्या जे काही फाईन स्किल्स असतात तर ती स्किल्स त्या ठिकाणी हॅम्पर झालेली असतात. अँड देर इज अ स्लोनेस इन इनिशियल मुवमेंट. कफावृत्त व्यान जर बघितलं तर व्यान व्हायच्या आपण आता गतीचा सगळ्यांना माहित आहे. त्यात कफाचं आवरण जर आलं तर गुरुनी सर्व गात्र आणि स्तंभनम च अस्ति परवणाम आणि चेष्टास्तंभ हे लक्षण त्या ठिकाणी दिसतं. दॅट कॅन बी कोरिलेटेड विथ द ब्रॅडिकायनेसिया और कायनेसिया. आता ह्या वायूचं स्नायूमध्ये त्या ठिकाणी प्रकोप झाल्यानंतर ही सर्व लक्षणं दिसून येतात. त्यामुळे स्नायू मर्म जर विद्ध झालं तरी सुद्धा आयाम, आक्षेप, स्तंभ हा अशा पद्धतीची लक्षणं, रुजा या ठिकाणी त्या ठिकाणी लक्षण दिसून येतं. आणि
वाक स्वर ग्रह हे लक्षणे, दिस आर्थ्रिया इज देअर, आणि स्लर्ड स्पीच इज देअर, ही लक्षणं, ही आवरणातली लक्षणं ही आपल्याला त्या ठिकाणी पार्किन्सन डिसीज मध्ये दिसून येतात. तर आपण जरी सिम्प्टोमॉलॉजी कोरिलेट केली, सिम्प्टोमॉलॉजी कोरिलेट केली, तर आपल्याला देर इज अ ट्रिमर इज देअर विच कॅन बी कोरिलेटेड विथ कंप, रिजिडिटी कॅन बी कोरिलेटेड विथ स्तंभ, ब्रॅडिकायनेझिया कॅन बी कोरिलेटेड विथ चेष्टा संघ, अकायनेझिया इज कोरिलेटेड विथ चेष्टा हानी इज देअर, गेट डिस्टर्बन्स गती संघ, पोस्चरल इन्स्टॅबिलिटी लिडिंग टू फॉल इज अ स्कलनम गतौ इज देअर. आणि याच्यामध्ये एक वेगळं लक्षण असतं, अकॅथेसिया इज देअर, इंटरनल रेस्टलेसनेस कायम असते, जी वात प्रकृतीमध्ये आपल्याला कायम दिसते, की अनवस्थित्व, अनवस्थित ओष्ठ, अनवस्थित अक्षी, तर त्याला अकॅथेसिया असं म्हटलेलं, इंटरनल रेस्टलेसनेस इज देअर, ती सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत असते. वाकग्रह आहे, डिसआर्थ्रिया, स्वरग्रह, फ्लेक्स्ड पोस्चर इज देअर, विनमन इज देअर, स्मृतिभ्रंश, डिमेन्शिया आणि विषाद, डिप्रेशन, ही सगळी लक्षणं आपण आयुर्वेदिक परिभाषेमध्ये पार्किन्सन डिसीजची कोरिलेट करू शकतो. पण कंपवात हे त्या ठिकाणी त्याला जे काही नाव आलेलं आहे, त्याच्यामध्ये नानात्मक व्याधी आहे. माधवकरांनी पहिल्यांदा व्यपथू हे सांगितलेलं आहे. कंप हे लक्षण कशा कशामध्ये दिसतं, बऱ्याच ठिकाणी दिसतं, ज्वरामध्ये दिसतं, उन्मानामध्ये पण दिसतं, परंतु काही मी सांगितलेलं आहे की नायुगत वात, अस्थिमज्जागत वात, सर्वांग वातामध्ये हे लक्षण दिसतं. आणि कंपवाताचे काय लक्षण दिसतात, करपादे तलम कंप, ट्रिमर्स इन द हँड अँड लेग, देहभ्रमण, निद्राभंग आणि क्षीणमती, हे त्या ठिकाणी आपल्याला लक्षण दिसून येतं. स्तंभ आणि कंप हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. वायूमध्ये त्या ठिकाणी जर अडथळा आला तर तो स्तंभ त्या ठिकाणी दिसणार आहे, आणि कफवात स्तंभ प्रमाण संप्राप्ती घडणार आहे. कंप आला केवळ वात प्रधान त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी कंप दिसणार आहे. याच्यामध्ये एकांग, सर्वांग या सगळ्या गोष्टी असतात. दोषांमध्ये स्तंभामध्ये वातकोप आणि पित्तक्षय असतो, आणि कंपामध्ये वातकोप, पित्तक्षय, कफक्षय अशा पद्धतीनं दोन्हीही लक्षणं त्या ठिकाणी असतात. स्तंभ काय, की स्तंभ ही निश्चलीकरण असं त्या ठिकाणी ग्रंथकार, स्तंभम स्तब्धता निश्चलीकरण असं त्या ठिकाणी चक्रपाणी टीकेमध्ये म्हटलेलं आहे. तर जो काही अवरोध असतो, उपरोध असतो, त्याच्यामुळे स्तंभ होत असतो. कंप अँड स्तंभ आर द ॲबनॉर्मल पॅटर्न्स ऑफ द चलगुण. चलगुणाचेच दोन पॅटर्न आहेत. चलगुण जास्त झाला तर कंप होणार आहे, चलगुण हा अवरोधित झाला तर त्या ठिकाणी कंप होणार आहे. यालाच मॉडर्न न्यूरोलॉजी मध्ये रिजिडिटी असं आपण म्हणतो. बोथ सीम्स टू बी इंटरडिपेंडंट. वात इज वृद्ध इन बोथ कंप अँड स्तंभा इज देअर. आणि हे कसे सगळे उपदोष, उपधातू प्रदोष त्या ठिकाणी विकार आहेत, आणि त्यामुळं ह्या दोन्ही कशा पद्धतीने दिसतात ते आपल्याला बघायचं एकाच आजारामध्ये. If you go the epidemiology, this is the 6-decade disease is there, and Parkinson disease is the second most common neurodegenerative disorder after Alzheimer's disease, and affect approximately 7 million people globally and 1 million people in the United States. त्यामुळे ह्या आजाराचं त्या ठिकाणी काय की प्रमाण जास्त आहे, आणि त्याच्यावर ट्रीटमेंट जी आहे ती स्वभावज रोग असल्यामुळं, स्वभावपरमामुळे असल्यामुळं, 6 डिकेड असल्यामुळं, उतार वयात होत असल्यामुळं, त्यामुळे काय होतं की जी ट्रीटमेंट तेवढी फलदायी होताना दिसत नाही. आता मोटर सिम्पटम जर आपण बघितले तर गेट इज देअर, डिस्टोनिया, हायपोफोनिया इज देअर, मोनोटोनस स्पीच इज देअर, ड्रुलिंग इज देअर, सलायवा ड्रिबल होत असतो, डिस्फेजिया, फटीग, अकॅथेसिया इज देअर, इंटरनल रेस्टलेसनेस इज देअर. आपण जर पिक्चर मध्ये बघितलं, देर इज अ स्टूप्ड पोस्चर इज देअर, मास्क्ड फेस इज देअर, back rigidity is there. Rigidity is two types, cogwheel rigidity is there and cogwheel rigidity and lead pipe rigidity is there. तर ती रिजिडिटी काय होतं, बिकॉज देर इज इन्क्रीज मस्क्युलर टोन इज देअर, आणि त्याच्यामुळे काय होतं, देर इज द मसल बिकम फ्लॅसिड अँड रिजिड. सो रिड्युस्ड आर्म स्विंग इज देअर. आपल्याला जर हात पूर्ण, हाताचं फ्लेक्शन, एक्सटेन्शन, ॲबडक्शन, इंटरनल रोटेशन ह्या जे काही करायला लावलं तर ते आपलं सहजगत्या त्या ठिकाणी होत नाहीत. युनिफॉर्म आणि त्या ठिकाणी ट्रिमर्स असतो, आणि देर इज अ शफलिंग शॉर्ट स्टेप्ड गेट इज देअर. शफलिंग गेट इज देअर बघणार आहे आपण पुढं. आणि हे जे काही नॉन मोटर सिम्पटम असतात, impaired propensation is there. Impaired propensation is what? The position of joint is not conveyed to the brain is there. Impaired sense of smell is there. Impaired sense of smell आपण कोविडच्या अनुषंगाने भरपूर वेळा आपण हा शब्द ऐकलेला आहे.
आणि मूड डिप्रेशन इज देअर, डिमेन्शिया इज देअर, ड्रुलिंग ऑर कॉन्स्टिपेशन इज देअर, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या ह्या वायूची गती बिघडलेल्याची ही लक्षणं आहेत असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. प्रायमरी नोन कॉजेस याच्यामध्ये मी जास्त जाणार नाही. पार्किन्सन प्लस डिसीज इज देअर विथ मल्टिपल सिस्टम ॲट्रॉफी, progressive supranuclear palsy and corticobasal degeneration. It is very lethal and it is incurable. CBD is there. So अशा पद्धतीनं ते पार्किन्सन प्लस डिसीज आहे. आता यामध्ये रिस्क फॅक्टर अँड प्रोटेक्टिव्ह फॅक्टर आर देअर. सम जेनेटिक प्रीडिस्पोजन इज देअर. जेनेटिक जर रिलेटिव्हला वगैरे पार्किन्सन जवळचे असेल तर तो होण्याची शक्यता असते. एक्सपोजर टू एन्व्हायरमेंटल टॉक्सिन, ऑर्गॅनोफॉस्फरस पॉयझनिंग, ऑर्गॅनोक्लोरिन, असे जे काही कार्बामेट्स वगैरे जे काही पेस्टिसाइड्स आहेत त्या ते पेस्टिसाइड Excuse me, sir. Sir, there is network problem from your side, sir, please. Hello? Okay. Yeah, it's clear now, sir. Clear, na? Yes, okay, sir, sir. yes. Okay. Yes, okay. Am I audible to all? Very clear, sir. Hello? Am yes, I very audible? clear. Yes, sir, very clear. Okay, just a minute. Okay. So, there is a neuroinflammation is there. Hello? येतंय काय केला? हो सर, कंटिन्यू सर. फक्त Oxidative damage is there. Just little bit थोडंसं रिपीट करा. Okay, sir. And सारखं आहे. Excuse me, sir. The network problem is not solved yet, sir. Please. Not clear yet, sir. Session is going very good, sir. Just a little bit network problem is there. Yeah, it's little bit clear now. येतो का सर आवाज आता? Clear, sir. Now is clear. Okay. Clear. Thank you, sir. Hello. It's clear now, sir. Okay, am I audible? Yes, sir. Very good, sir. Okay. So some degree of neuro inflammation is there and free
free radicals are there formed, and that is called oxidative state. So where the next slide we will see in detail, but the protective factors are there. Hello. It's going good, sir. Hello. It's going good, sir. Uh, p- Protective factor, but the caffeine is there. So caffeine has got some protection to the in regular dose. In high doses, caffeine worsens the situation in Parkinson patient. There is exercise is there. Exercise व्यायामी सहसा न जराम न प्राप्त होती व्यायामात अग्नि दीप्तो सत्याम सर्व रोगोपशमः. As we know the falashruti of vyam, it is a sarva rogopasamah. So exercise is also very moderate exercise is very important. Uric acid is a antioxidant and it reduces the oxidative damage. So it is very important. So in gout there is a less particular symptom reduction in the Parkinson disease patient. Smoking is there. That smoking nicotine is a dopamine stimulant. So it has got protection. Though smoking is bad for health, in other constant, it is helpful for the Parkinson disease patient. So according to Ayurvedic frame of mind, there ruksha diguna are there, fried food, pulses, then chinta, shoka, bhaya, leading to continuous stress are important vihara for aggravation of ruksha diguna. Then kashayaras imparts thamba. Kashayaras is more use of kashayaras food is not good for the health. It will impart stamba. Then tea, coffee, narcotics, chewing of the tobacco in high doses. Katuras imparts kampa. For example, pickle and spicy food is there. So katuras should be avoided. In Agat Tantra, there are various vishas are described. So stamba and kampa are important symptoms of the dushi visha as well as thavar visha. So according to Shishruta, Kalkuta visha causes vepatu, stamba and sparsha, sparshadhyana. Mushak is very deadly poison enlisted under the Sthavar Visha, which causes Gatrastambha and Vepatu. So nowadays, these references should be identified as environmental toxins and pesticide, etc. So if you go for the pathophysiology of the Parkinson disease, there is a decreased stimulation of the motor cortex by the basal ganglia, usually due to the inadequate production and action of dopamine produced in the dopaminergic neuron of the brain. There are the dopaminergic neuron are there in the midbrain, in the basal ganglia, and there is the Shiratit Sariram is there. And it is because of the Swabhava Parvam. Swabhava Parvam, there is a degeneration is there. Many times there is a head injury is there, or there is a more use of pesticide is there. Because of that, there is a degeneration of the dopaminergic cells is there. Specifically in the pars compacta in the substantia nigra is there. And because of that, there is a the function of dopamine, that is a stimulation, motivation, reward system, and very skillful movement is depleted because of that decreased dopamine secretion. And also there is a presence of Levy body in the dopaminergic cells. So if you go for the various aspect, there is a lack of dopamine is there, low norepinephrine levels, and presence of Levy body is there. As we see in the picture, there is a presence of Levy body is there. Also, the normal substantia nigra and degenerated substantia nigra in the Parkinsonism diseases, it is there in the picture. So if you see that sin, it is called as syncycliopathy. One thing I will tell you, when there is a word pathy is there in anything, there is a diabetic nephropathy, there is a diabetic retinopathy, diabetic neuropathy is there, diabetic angiopathy is there, syncyclopathy is there. When pathy words attached to any noun, the disease become kruchasadhya. The disease become progressive from Maunsa, Meda, Asti, Majja, and it will become kruchasadhya. It will not be cured, it will be controlled. This is very simple thing, as we know in diabetes complications. So the syncyclopathy is there. There is a presence of Levy body is there. In Alzheimer's, there is a presence of tau protein is there. So that particular sluggish
functions of the dopamine, can we correlate with Ayurvedic shloka? So that will be kupita nami doshana sharire paridhavatam yatra sangha kha vaigunyat vyadhi tatrupajayate. There is a sangha of various dushita bhava padarthas, formation of syncycloprotein is there, and because of that avyahat gati of Vayu is that hampered, and that gati is about to do balavarna sukha function, and these balavarna sukha functions are upaghataya. These upaghat of that functions are there, resulting into the Parkinson disease. If you see the probable samprapti of Parkinson disease, ruksha lagu khara with shita vatakopa is there, dhatuksha is there, riktata puraitva anilobali, riktata in strotasa is there. So there is an increment in the chalaguna. If there is a particular hurdle to the chalaguna, it will turn into the stamba. We call it as rigidity. There is a keval vata is there, it will come, we call it as a tremor. But the samprapti is very much in gambhir form, so it will go for avarana vata will be there, and there will be avarana vata, kapha avarana will be there. So there will be chesta sangha, gati sangha, and skalito gata will be there. It can be correlated with bradykinesia, postural and gait disturbances. Then there is a kapha vrutta udana is there, because kapha is a factor that we seen vyana and udana samprapti is there in the previous slides, involvement of vyana, udana and prana in the pathogenesis of Parkinson disease. So kapha vrutta udana, vaka swaragraha, speech defect is there, udana vrutta vyana is there, chesta hani is there. In later phases there will be akinesia, this is chesta hani is there, and in progressive level, in primarily there is a chesta sangha is there. So it is a bradykinesia. So many times that bradykinesia is about to convert into the akinesia phase. Chesta sangha will convert into chesta hani if it is not treated, or the samprapti will worsen. Then pranavrutta vyana is there, smrutikshay, indriyam shunyata is there, dementia, fatigue, cognitive and sensory disturbances are there. So this samprapti is there, both type. In primary level there is a simple samprapti is there. If the disease is not have a timely treatment, or the patient samprapti is worsen, then more and more avarana will be there, and finally there will be pranavayu involvement will be there, and praravrutta vyana, that is the dementia, fatigue, cognitive, sensory disturbances will be there in Parkinson's patient. So samprapti gatan in Ayurvedic frame of mind, there is involvement of pranavyana udana, sadhak pitta is there, tarpak kaf is there, sarasa majja maunsa shukra, upadhatu sneha and oja is there. Upadhatu uja is also mentioned in various contexts. Oja, snayu is there, purisha vitasneha is mala, rasa majjavaha, maunsa and shukrava. These strotasas are involved. Strotodrushti prakar is a sangha, jatharagni involvement obviously is there. Madhyam marga vyadhi, pakvashay and shirastha majja is there. Sarvanga, parinam is a sarvanga, it will have an importance in the treatment, we'll see. And chikitsa, it should be vata kapahara and avaranagra chikitsa is there. So if you see in detail, some tremors are there. How tremors are there? Peel rolling tremors are there. Tendency of index finger of the hand to get into contact with thumb and perform together circular movement is there. तर ती पील रोलिंग ट्रिमर असते, गोळ्या तयार करणाऱ्याचे. पण आपण जर बघितलं तर काही वृद्ध माणसं जपाची माळ ओढताना ज्या पद्धतीनं मुवमेंट करत असतात, तीच मुवमेंट त्या ठिकाणी होती. इट इज कॉल्ड एज अ पिल रोलिंग ट्रिमर्स in the Parkinsonism, and other is a resting tremor is also there. So hypokinesia is also there, which is called as bradykinesia is there. So that bradykinesia is also there and is not equal to all movement or all. Every time there is not a bradykinesia, but as the samprapti progresses, the particular symptoms comes into the pool one by one. So there is a blank facial expression is there, slow monotonous slurred speech is there. It is called as hypophonia is there. If you see more pictures of Kamal Hassan, he nowadays start, my observation is there, he start speaking monotonously. There's a monotonous speech is there. Rigidity, tremor of extremity is there, head is there.
forward tilt posture is there, reduced arm swing is there. The person try to be try to defense himself or herself, obviously himself, because males are more hampered by the Parkinsonism than the female. So reduced arm swing is there, short and shuffling gait is there, rigidity is there, cogwheel type of rigidity is there because of the increased muscle tone is there, and excessive and continuous contraction of the muscle, there is a rigidity is there. And the combination of the tremor and the increased tone is considered to be at the origin of the cogwheel rigidity. Postural instability, scalenum gatau, is a later symptom when samprapti or the particular disease goes worsening. Then this particular postural instability is there because of the impure postural reflexes, and there are chances of bone fractures are there. आपण बघतो की वृद्ध माणसं जे आहेत ती घरी एकटे असतात आणि ते बाथरूमला गेल्यानंतर, वॉशरूमला गेल्यानंतर आपण म्हणतो की अरे घसरून पडला, पण त्या ठिकाणी ते घसरून पडलेले नसतात. देर इज इम्पेअर्ड पोस्चरल रिफ्लेक्स बिकॉज ऑफ दॅट. there are starting cerebral atrophy, degeneration of the CBD is there, and this secondary there is the bone fractures are there. Festination gait is there. व्हिडिओ तुम्हाला दिसतोय का? GIF सगळ्यांना व्हिडिओ दिसतो? आर यू एबल टू सी द मूवमेंट्स? Yes, sir. Yes. Yes. This is the festination. Rapid shuffling steps are there, and forward flex posture is there. Always there is forward flex posture. आपल्याला वाटतं पेशंट नंबर आहे, पण नंबर नाही आहे, तर ती त्याचा प्रॉब्लेम आहे की देर इज अ फॉरवर्ड फ्लेक्स पोस्चर बिकॉज ऑफ द पोस्चरल रिफ्लेक्स इज देअर, अँड दॅट पर्टिक्युलर वॉकिंग इज देअर. मी याच्यात काही गोष्टी ऍड करू शकतो की एमडीच्या विद्यार्थ्यांना मला विषय असा द्यावा असं वाटतं की याच्यामध्ये ओजक्षय सुद्धा आहे, कॉन्फिडन्स कमी झालेला असतो. त्याच्यामुळे आपला ओजक्षय जर बघायचा असेल तर त्या वर्षात 5-5 वर्षात रोड क्रॉस करायला लावायचा. कारण हे जे काही रोड क्रॉस करण्यासाठी जे काही ऑब्झर्वेशन आणि जे काही क्लिअरिटी ऑफ माइंड ब्रेन लागती, ती माइंड ब्रेनची जे काही क्लिअरिटी आहे ती पार्किन्सन मध्ये राहत नाही. स्टेरिंग गेज येतं, देर इज अ सॅकॅडिक मुवमेंट इज देअर, आपण बघणार आहे. त्यामुळं हे कुठं ना कुठं लक्षात जे आहेत ती ओजक्षयाची सुद्धा असतात. आणि एक खूप साधी टेस्ट आहे रोड क्रॉस करायला लावणं. रोड क्रॉस करताना त्याचे जे काय चेहऱ्यावरचे हावभाव आणि त्याच्या जर गती बघितल्या आफ्टर 40, 50, 60 तुम्हाला हे जी लक्षणं आहेत ती तरतम भावना नक्कीच लक्षात येईल. 30तला मुलगा, 20तला मुलगा कॉन्फिडेंटली किती फास्ट पूर्ण गाडी आली तरी सुद्धा रोड क्रॉस करेल, बिकॉज त्याच्यामध्ये सेरेबेलम मधले डिसमेट्रिया नावाचं एक फंक्शन असतं. डिस आणि मेट्रिया. We are unable, old age patient are unable to judge the speed and the distance of that particular object. पलीकडनं येणारी गाडी किती वेगाने येते आणि आपल्यापासून किती लांब आहे हे लक्षण त्याचा लॉस झालेलं असतं. इट इज कॉल्ड एज द डिसमेट्रिया विच इज कॉमनली प्रेझेंट इन द ओल्ड एज पीपल. Mask like face is their expression, where the movement of the face and rigid or slow and respond is there. Particular Parkinson disease affect control of the movement throughout the body, आणि फेशियल मसल जे आहेत तर त्या एक्सप्रेशन त्या ठिकाणी लॉस होतात, म्हणून त्याला मास्क लाईक फेस एक्सप्रेशन असं म्हणतात. चेहऱ्यावर कोणतेही हावभाव नसतात. अनदर व्हेरी इम्पॉर्टंट फंक्शन पर्टिक्युलर सिम्पटम इज मायक्रोग्राफिया इज देअर, स्मॉल हँड रायटिंग इज देअर. काय बघा, तुम्हाला त्र्यंबकेश्वर लिहायचंय ना तर TRIM हे याचा फॉन्ट साईज मोठा आहे, आणि जसं जसं तुम्ही लिहित जाल तसं तसं इट विल बी शेकी, it will not be readable, and the font size will get reduced up to R. So the Trimbakeshwar, what I have written is a simple form to understand, पण बऱ्यापैकी हे लक्षण तुम्ही त्याला लिहून घ्या. इट इज कॉल्ड एज मायक्रोग्राफिया, स्मॉल हँड रायटिंग इज देअर. Then some neuropsychiatric problems are there, so disorders of speech are there. So all because of the less secretion of dopamine, the memory, movement and motivation and the reward system are hampered. So the cognitive flexibility, rule execution, absolute thinking, initiating approach of the action, inhibiting approach of the action, initiating appropriate action and inhibiting inappropriate action हे अतिशय महत्वाचं आहे. पार्किन्सनचा पेशंट एखादी मुवमेंट करायला लेट स्टार्ट करतो, मात्र ती मुवमेंट स्टार्ट केल्यानंतर ती मुवमेंट स्टॉप करायला त्याला येत नाही. अशा पद्धतीने इथं आपल्याला वायूचं मुहुश्चारी छोट्या छोट्या क्रमाने हळूहळू मुवमेंट करणं,
मुहुचारी पक्वादा गुदालया. तर ही जी मुहुचारी जे आहे ती सस्टेन रिलीज मुवमेंट आहे, ही वायूचं जे कार्य आहे ते त्या ठिकाणी हॅम्पर झालेलं असतं. त्यामुळे इम्पेड परसेप्शन आणि इस्टिमेशन ऑफ टाइम, स्लोड कॉग्निशन प्रोसेस, स्पीड, या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. Saccadic movement is there, automatic movement, fast automatic movement of both eyes in the same direction. Both eyes in the same direction is called a saccadic movement, which is present in the Parkinson disease, and difficulty in the directing gaze upward, and blurred or double vision is there. Decreased blink rate, dry eyes, deficient ocular pursuit. Deficient ocular pursuit, that is eye tracking is there. All these are the Vyana Vayu Gati problem in the Parkinson disease patients. So other functions are there. Orthostatic hypotension is there, low blood pressure upon standing. That is also important. Oily skin is there. Seborrhea is there in the Parkinson patient. There is a much more in secretion of the sebum is there, turning into the seborrhea, and this, because of that sebum, there is the oily skin is there, excessive sweating is there. So the physical investigations are not are not helpful, are not directly useful for the diagnosis of the Parkinson disease, but they will helpful. For example, Romberg's test is there, or tandem walking is there, knee heel test and finger nose test will be helpful for the cerebral to rule out the causes of the cerebellar coordination is there. Romberg test, if it is positive, then that particular ataxia is sensory. But Romberg test, if it is negative, then that ataxia is cerebellar. For that case, Romberg test is important. Tandem walking is also important, but it will not diagnose that the patient is of Parkinson disease. So we'll see. So if MRI, there is a normal pressure hydrocephalus, subdural hematoma is there, tumor, and multiple infarcts. More reason for this particular Parkinson in nowadays is multiple infarct turning into the Parkinson disease. So in positional emissional tomography is there, PET is there. So it is a very expensive investigation, not available in every hospital, but we can do it. It is only experimental basis, but uh, it will show some less secreting dopamine areas in the brain, so that PET is there, but it is not regularly in use. It is just for experimental use nowadays. So diagnosis, a physician will diagnose Parkinsonism from a medical history and a perfect neurological examination. So there is no lab test that will clearly identify the disease. Am I audible? Hello? Am I Yes, audible? sir. Yes, sir. Yes, sir. Okay, okay, okay. Yes. So there is no lab test that will clarify to identify the disease, but brain scans are sometimes used to rule out disorders that could give rise to similar symptoms. People may be given levodopa and resulting relief motor impairment tend to confirm the diagnosis. अगोदरच levodopa द्यायचं, जर सिम्पटम कमी झाले तर आपलं पार्किन्सनिझम समजायचं. But that is not the way. The finding of the Lewy body in the midbrain on autopsy is usually considered proof that the person had Parkinson's disease. So progress of the illness over time reveal it is not a Parkinson disease, and some authorities recommend that diagnosis should be periodically reviewed. That is the importance that Parkinson plus syndromes such as progressive supranuclear palsy and multiple system atrophy must be ruled out. And anti-Parkinson medications are typically less effective at controlling symptoms in Parkinson plus syndrome. Parkinson plus असेल, supranuclear palsy असेल, तर ती औषधं ही उपयोगी पडत नाहीत. So the Parkinson Disease Society brain bank criteria require slowness of the movement, that is bradykinesia, plus either rigidity, resting tumor, or postural instability. That should be there to diagnose the Parkinson disease. CT and conventional magnetic resonance imaging, that is MRI, brain scans of the people with PD usually appear normal. हे लक्षात घ्या. So there is a perfect so thorough neurological investigation is important. त्यामुळे न्यूरोलॉजिकल इन्व्हेस्टिगेशन बेडसाईड किती महत्वाचं आहे हे त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं. So finally, 3 or more of the following features are required during onset or evolution. Unilateral onset, एकाच बाजूला, tremor at rest, progression in time, asymmetry of the
motor symptoms, response to levodopa for the least 5 years, and clinical course at least 10 years, and appearance of the dyskinesis, repeatful uncoordinated movements induced by the intake of excessive levodopa. So प्रिव्हेन्शन कशामुळे होत असतं तर एक्सरसाइज ऍज वी नो व्यायाम अग्नी दीप्तो सत्या सर्व रोगोपशम असतो. सो सर्व रोगोपशम इज अ इम्पॉर्टंट फलश्रुती ऑफ एक्सरसाइज. So it should be there. Caffeine is important, but in a normal dose. Tobacco causes adverse effect, decrease the life expectancy and quality of life, but it may reduce the risk of Parkinson disease by a third then compared to the non-smokers. And the tobacco smoke contains compound that act as a MAO inhibitor, and that also might contribute to the effect. And why that is important? Because that nicotine in the tobacco or the cigar is a dopamine stimulant. So smoking is a protective factor for the Parkinson disease. So there is no cure as a treatment management. There is no cure for the Parkinson disease, but the medication, surgery, and multidisciplinary management can provide relief from the symptoms. स्वभाव परमम चरक सूत्रस्थान 16वा अध्याय स्वभाव परमात्वाद हा मॉडर्न मेडिसिन सांगितलेला आहे, हे लक्षात घ्या. जयंते हेतू वैषम्यात स्वभाव परमवाद सांगितलेला आहे मॉडर्न फिजिओलॉजी मॉडर्न मेडिसिन मध्ये, हे आपण इथं लक्षात घेतलं पाहिजे. द मेन families of the drugs useful for treating motor symptoms are levodopa and then dopamine agonist and MAOB inhibitors are there. So this is the modern treatment. These are the various stages. But let's summarize this Parkinson disease in Ayurvedic perspective. अपतर्पणोक्त व्याधी आहे, पक्वाशयुक्त उपधातू प्रदोषज विकार, मर्मस्थ व्याधी, गंभीर स्थान आणि कृचतम साध्य, अशा पद्धतीचा हा पार्किन्सन डिसीज आहे. 20व्या शतकातलं खेळामधलं अतिशय प्रसिद्ध नाव इज अ अमेरिकन प्रोफेशनल बॉक्सर मोहम्मद अली. त्याला वयाच्या 42व्या वर्षी पार्किन्सन डिसीज झाला 1984 साली, आणि त्यानंतर तो 32 वर्ष जगला. 2016 साली 74व्या वर्षी तो मरण पावला. तर त्याला पार्किन्सन डिसीज होता. ही वॉज अ व्हेरी प्रॉमिनंट स्पोर्ट फिगर इन द 20th century. ऑल वे नो मोहम्मद अली, सुपर बॉक्सर. सर त्या ठिकाणी त्याचं पेट नेम जे निक नेम जे ते त्याचं निक नेम होतं द ग्रेटेस्ट. द ग्रेटेस्ट हे त्याचं निक नेम होतं, परंतु शेवटी त्यालाही म्हणायला लागलं गॉड गिव्ह मी पार्किन्सन सिंड्रोम टू शो मी आय एम नॉट द ग्रेटेस्ट, ही इज. तर अशा पद्धतीने त्या मोहम्मद अलीला सुद्धा पार्किन्सनिझम होता आणि ही वॉज लिव्हिंग विथ इट. चिकित्सेचा भाग आपण बघणार आहोत थोडक्यात. चिकित्सेमध्ये एम आय ऑडिबल? हॅलो? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Clearly audible, sir. येस. चिकित्सेमध्ये स्नेहन दोन्ही प्रकारची चिकित्सा सांगेन मी. आपले एक कॉमन प्रिस्क्रिप्शन फॉर्मॅट आणि केरळीयन चिकित्सा सुद्धा सांगेन डिटेलमध्ये. स्नेहन आपल्याला जर करायचं असेल, इथं लक्षात घ्यायचं, एक लक्षात घ्या, पार्किन्सोनिझम दोन प्रकारे होऊ शकतो. एक म्हणजे कफवातात्मक, तो जो असतो तो स्तंभ प्रधान, आणि केवळ वातात्मक जो असतो तो असतो त्या ठिकाणी वात प्रधान असतो. म्हणजे कंप, ट्रिमर, केवलवात, स्तंभ, कफवात आणि त्या ठिकाणी रिजिडिटी, अशा पद्धतीने असतं. त्यामुळं कधी कधी लेखन करणारी औषधं द्यायला लागतात, कधी कधी उष्ण वातशामक, आणि कधी कधी त्या वात दोषाला किंवा त्या ठिकाणी मूर्धा किंवा प्राणाच्या स्थानाला बल्य अशी पण सुद्धा आपल्याला औषधं द्यायला लागतात. महामाश तेल किंवा अश्वगंधादी तेल आपण या ठिकाणी वापरू शकतो. स्वेदनासाठी एकांग स्वेद, सर्वांग स्वेद. स्वेदन देताना प्रिकॉशन घ्यायची असते. दोन गोष्टीची प्रिकॉशन असते की ती जी काही त्वचा जी असते झाली ते अतिशय पातळ झालेली असते, बिकॉज इट इज 6 डिकेड डिसीज, वयाच्या 60व्या वर्षानंतर होणार आहे. त्यामुळे सर्वांग स्वेदन देताना अतिशय म्हणजे हार्शली दिलं तर त्या ठिकाणी काय होत असतं, देयर इज अ लायसिस ऑफ ऍडिपोज टिश्यू इज देयर, आणि पेशंट हायपोटेन्शन मध्ये जातो. अगोदरच त्याला ऑर्थोस्टॅटिक हायपोटेन्शन असतं. त्यामुळं पेशंट आलाय पार्किन्सनचा, स्वेदनगृहात ठेवलेला आहे, आणि इकडे आपण मोबाईलवर खेळत बसलोय कॅन्डी क्रश, तर त्याचा काही उपयोग होत नाही. पेशंट दगावू शकतो. अशा केसेस बऱ्याच झालेल्या आहेत. त्यामुळे स्वेदन अशा देताना लक्ष द्यायचं. अश्वगंधादी तेल नसते, पंचेंद्रिय वर्धन तेल नसते द्यायचं आहे.
औषधामध्ये अश्वगंधा 3 ते 6 ग्रॅम सकाळ संध्याकाळ दुधासोबत. कौंच बीज शिरपाक याच्याबद्दल मी पुढे बोलणार आहे. 100 ते 150 मिली सकाळी. वानरी गुटिका त्यात पण त्या ठिकाणी कपिकच्चू आहे. चक्रदत्त वातव्याधी चिकित्सामध्ये अतिशय दिस इज अ व्हेरी गुड फॉर्म्युलेशन फॉर ऑल धातुक्षयजन्य वातव्याधी. दॅट इज बलामाश आत्मगुप्तादी कशा इज देअर. बलामाश आत्मगुप्तादी कशा इज व्हेरी इम्पॉर्टंट. केरळी चिकित्सेमध्ये जर तुम्ही बघितलं तर पहिल्यांदा उद्वर्तन जे जिथं स्तंभ आहे तिथं इनिशियल मुवमेंट हॅम्पर होत आहेत. ज्या ठिकाणी आपल्याला काय की रिजिडिटी आहे अशा ठिकाणी त्रिफला चूर्ण किंवा कोल्हापूर इत्यादीचं उद्वर्तन द्यायचं. जीवनतेजी चूर्णाचं उद्वर्तन द्यायचं. आणि त्यानंतर माश तेल, प्रभंजन विमर्दन तेल. प्रभंजन हे वायूचंच पर्याय नाव आहे, तेव्हा प्रभंजन विमर्दन तेल. कोट्टम चुक्क्यादी तेल कधी वापरायचं, तिथं रुजा जास्त आहे. जिथं पार्किन्सिझम पेशंट मध्ये पेन जास्त आहे तिथं कोट्टम चुक्क्यादी तेल वापरायचं. बलालाक्षादी सर्व शरीर धातुवी करा, संधान करा शरीराचे. बलालाक्षादी तेल किंवा बला अश्वगंधादी तेल अजून चांगलं, तर हे सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. बलेमध्ये सिडा कॉर्डिफोलिया, देयर इज इफिड्रिन इज देअर, इट इज अ CNS stimulant is there, so you can use. Ashwagandha is also very important for the building block of the cell. It reduces the stress and anxiety by lowering the cortisol level. Ashwagandha is very important stress calm. अशा पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. स्वेदामध्ये पत्रपुट्टली स्वेद द्यायचा, पिशिचिल द्यायचा जिथं धातुक्षय जास्त आहे आणि सर्व आपल्याला एरिया कव्हर करायचा या ठिकाणी पिशिचिल आपण देऊ शकतो प्रभंजन विमर्दन तेलाने. सुकुमार एरंडम रुग्णाचं बल पाहून विरेचन द्यायचं आहे. अनुलोम गती करण्यासाठी आपल्याला ते विरेचन देणं गरजेचं आहे. मुस्तादी राजी आपण बस्ती देऊ शकतो. पिप्पली आणि लसूण रसायन त्या ठिकाणी रसायन म्हणून वापरू शकतो. पिप्पली आणि लसूण आर व्हेरी इम्पॉर्टंट फॉर पिप्पली इज डिमायलिनेशन मध्ये चांगलं उपयोगी पडतं. नेक्स्ट इज देअर कषाय कल्पनामध्ये बघितलं तर अष्टवर्ग कषाय इज देअर. अष्टवर्ग फ्रॉम सहस्त्रयोग महत्वाचा कंटेंट आहे त्याच्यावर निर्गुंडी आणि लसूण आहे. जेव्हा आवरणजन्य संप्राप्ती असते तेव्हा लसूण वापरायचा असतो आणि अष्टवर्ग कषाय कधी वापरायचा आणि भद्रदावेरी जेव्हा संप्राप्ती सर्वांग असते, सगळं शरीर संप्राप्ती असते तेव्हा भद्रदावेरी आणि अष्टवर्ग कषाय वापरायचा. धनधनयनादी कषाय. धनधनयन म्हणजे कुबेराचे डोळे, कुबेराक्ष मूल हे त्याच्यातलं महत्वाचा घटक आहे. त्यातल्या त्यात ते बेल्स पाल्सीमध्ये वापरतात केरळमध्ये, पण धनधनयनादी कषाय सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला वापरता येतो. विदर्यादी कषाय बृहण नरिशिंग कषाय, तो विदर्यादी गण आपल्याला या ठिकाणी वापरू शकतो. केवळ वातामध्ये त्या ठिकाणी आपल्याला हा वापरता येतो. बलामाश आत्मगुप्तादी कषाय हा सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला वापरता येतो. पूर्णचंद्रोदय रस या ठिकाणी वापरता येतो. सुवर्णयुक्त बृहद्वात चिंतामती, एकांगवीर रस, महाविद्वात विध्वंस रस अशा पद्धतीने त्या ठिकाणी वापरता येतो. पूर्णचंद्र रसाच्या फलश्रुतीमध्ये त्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर काय की फलश्रुतीमध्ये त्या ठिकाणी सेंद्रिय विषार दूर करणार आहे. त्यामुळे जे पेस्टिसाइड जे आहे त्या पेस्टिसाइडचे जे काही हे पेस्टिसाइडचे जे साईड इफेक्ट आहेत ते त्या पूर्णचंद्रोदयाने कमी होऊ शकतात. त्यानंतर बृहत वात चिंतामणी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अद्रक सोरसावर वापरता येऊ शकतो. अरिष्ट कल्पनेमध्ये अश्वगंधारिष्ट आपल्याला वापरता येतं. विदोलिन हे त्याच्यामध्ये स्ट्रेस एन्झायटी करतं. मसल मास वाढवण्यासाठी सुद्धा उपयोग पडतं केवळ वातामध्ये आणि दोन्हीमध्येही त्या ठिकाणी अतिशय उपयुक्त आहे. मूर्छा या अपस्मृती शोष उन्माद दारुणम अशा पद्धतीची बैशरत्वंडरीने अश्वगंधारिष्टाची संप्राप्ती दिलेली आहे. बलारिष्ट सुद्धा वापरता येतं. अश्वगंधारिष्ट बलारिष्ट वापरता येतं. लवंगासव हे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. लवंगासव कटू रसद्रव्य उष्ण कपहर. लवंगासव मध्ये लवंग ज्योतिषमती त्वग नाग केशर आहे. ज्योतिषमती मेद्य आहे. त्यामुळे सेन्सरी न्यूरोपॅथी, कॉग्निटिव्ह डिसऑर्डर, डिमायलिनेशन, डिमेन्शिया, अप्रॅक्सिया अशा पद्धतीने अटॅक्सिया, पार्किन्सोनिझम या ठिकाणी आपल्याला लवंगासव वापरता येतं. सारस्वतारिष्ट मधुरतिक्त उष्ण स्वर ग्रह वाक ग्रह, मंडुपरी शतावरी ब्राह्मी वाचा, कॉग्निशन डिसार्थ्रिया डिस्लेक्सिया अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला हे सारस्वतारिष्ट आपल्याला वापरता येऊ शकतं. सारस्वतारिष्ट जर आपण बघितलं त्याची फलश्रुती जर आपण बघितली तर आयुर्वीर्य धृती मेधा बलम कांती विवर्धयेत, वाक शुद्धी विकारो हृदयो रसायन वरा स्मृता, अत्यध्यान गीतादी क्षीण स्मृती बलानारा. जे अतिशय अत्य अध्ययन केलेलं आहे आणि क्षीण स्मृती बल झालेला आहे. लभंते चित्त संतोषम
स्मृतीच्या निशेवणात अशी ही सारस्वतारिष्टीची फलश्रुती आणि सुवर्णयुक्त सारस्वतारिष्टीचा जास्त उपयोग त्या ठिकाणी होतो. आपण जर आता नॅचरल एल डोपा जर बघितलं तर कपिकच्चू जे आहे आपलं कपिकच्चू म्युकोना प्युरिन्स याच्यामध्ये त्या ठिकाणी काय इट इज अ गुड मूड इलिव्हेटर अँड इम्प्रूव्ह स्पर्म काउंट सेक्शुअल परफॉर्मन्स. पण त्याच्यामध्ये नॅचरल एल डोपा जे आहे तर त्याचा उपयोग आपल्याला त्या ठिकाणी होतो. झेंडोपा नावाचं एक फॉर्म्युलेशन येतं. इन्क्रीज टेस्टोस्टेरॉन मूड एनहान्समेंट डोपामिन लेवल वाढवतं. जी डोपामिन लेवल मोटर कॉर्टेक्स बेसल गँग्लिया सस्टेन्सिया नायग्रा मधल्या सेल जे आहेत ते डिजनरेट झाल्यामुळे होत असते. ती डोपामिन लेवल वाढवण्यासाठी आपल्याला कपिकच्चूचा उपयोग होतो. कंचबीज शिरापाक वानरी वटी याच्यामध्ये ते कपिकच्चू भरपूर प्रमाणात आहे. सॉल्व्स रिप्रोडक्टिव्ह प्रॉब्लेम लोअर्स द स्ट्रेस ट्रीट द पार्किन्सोनिझम. त्यामुळे कपिकच्चू इज अ ड्रग ऑफ चॉईस ऑफ पार्किन्सिझम इन आयुर्वेदिक ट्रीटमेंट. So thank you very much all the honorable principal Dr. Avare sir, my mentor guru Dr. Prakash Tondikar sir, HOD of the SSM College Nashik, for giving me this opportunity to present a small presentation in front of you and all the my colleagues of Sharir Kriya students. So thank you very much one and all, and waiting for your feedback on the WhatsApp. I have given my WhatsApp number there. Thank you very much. थँक्यू सर. कोणाला काही क्वेरी असतील तर ते विचारू शकता प्लीज. थँक्यू सर. हॅलो हॅलो Yes, सर, या सर्जिकल ट्रीटमेंट म्हटलं होतं तुम्ही, मला काही एक्सप्लेन करता येईल का सर्जिकल ट्रीटमेंट काय असते यात? कशामध्ये? सर्जिकल ट्रीटमेंट पार्किन्सन्स मध्ये. पार्किन्सन मध्ये सर्जिकल ट्रीटमेंट म्हणजे सस्टेन्सिया नायग्रा जो असतो तर त्या सस्टेन्सिया नायग्राचे जे डिजनरेटेड सेल आहेत तर सध्या ते इन प्रोसेस आहे युके मध्ये की त्याच्यामध्ये सेल इम्प्लांट केल्या जातात नॉर्मल याच्या. पण ती ह्याच्यात आहे इन पाईपलाईन ट्रीटमेंट आहे. त्याचे अजून रिझल्ट आलेले नाहीत. शक्यतो ती ट्रीटमेंट खूप महाग आहे. त्यामध्ये डोपामिनर्जिक सेल इम्प्लांट करू शकतो आपण असा एक स्टडी चाललेला आहे. अच्छा, हा ठीक आहे ना सर. थँक्यू. थँक्यू मॅम. अजून कोणाला काही क्वेरी असतील? एनीवन क्वेश्चन्स देअर? ओके, आय थिंक देयर इज नो क्वेश्चन्स. थँक्यू फॉर दॅट. चोंडीकर सर आमचे एचओडी जरा सांगे. येस सर, येस सर. नमस्कार, अनिल देशपांडे सर. सर नमस्ते सर. आज आपल्याला माहिती आहे जो पार्किन्सोनिझम हा डिसऑर्डर सगळ्याच वर्गाला विशेषतः वृद्ध वर्गाला छळणारा असा हा आणि त्याच्यासोबत क्लिनिशियन्सला पण छळणारा असा हा रोग तुम्ही अतिशय उत्कृष्टरित्या आणि सगळ्यांना समजेल म्हणजे नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी प्रथम वर्षाला प्रवेश घेतलाय त्यांना सुद्धा आणि बाकीचे जे क्लिनिशियन्स आहेत आमच्यासारखे जे प्रॅक्टिस पण करतात त्यांना या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अतिशय उत्कृष्टरित्या सांगितल्यात सर. त्याबद्दल मी तुमचे अतिशय धन्यवाद. आणि याच्यानंतरचे अजून असेच आपण कंडक्ट करणार आहोत हे मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद सर. आणि अजून एक म्हणलेलं आहे की डोपामाइन इज अ हॅपीनेस हार्मोन. सो यू मेड अस. थँक्यू सर. थँक्यू सर. थँक्यू व्हेरी मच. On the behalf of all the students, I extend a hearty vote of thanks to our guest speaker, Dr. Anil Deshpande sir, who spared the time from his busy schedule to grace the occasion. Thank you for enlightening our knowledge. This will surely be going to encourage us in our future. I would like also to thank our founder chairman Dr. Balasaheb Ahir sir, our chairman Mrs. Himgauri Adke ma'am, secretary Mrs. Gayatri Patil ma'am, our principal Dr. Milind Avare sir, vice principal Dr. Vaibhav Fartale sir, hospital superintendent Dr. Aparna Raut ma'am, PG director Dr. Parshuram Pawar sir, UG director Dr. Kiran Shinde sir, exam department head Dr. Vijay Potkule sir, HOD of Kriya Sharir Dr. Prakash Chondikar sir, associate professor Dr. रेणुका इक्कर मॅम, असिस्टंट प्रोफेसर डॉक्टर विशाल खांडे सर, असिस्टंट प्रोफेसर डॉक्टर
Rushali Patil ma'am for arranging such an informative seminar for us. And at last, thank you for all students and college students and respected teachers for listening patiently. Thank you. Thank you, sir. Thank you. ते गुगल फॉर्म बद्दल सांग. सो गुगल फॉर्म फीडबॅक फॉर्म भरल्यानंतर प्रत्येकाला सर्टिफिकेट जनरेट होईल, त्यामुळे तो प्लीज फीडबॅक फॉर्म भरा. नाव थँक्यू सर अनिल देशपांडे सर. नाव सेशन इज ओव्हर. थँक्यू सो मच. थँक्यू सर.